नमस्कार, ओळखलं का मला? हो, मी तुमचा राकट कणखर महाराष्ट्र। बहु असो तर सुंदर संपन्न की महान प्रियामूचा एक महाराष्ट्र देश हा। इतिहासाची समर्थ परंपरा असलेला, पराक्रमाचा साक्षीदार असलेला, नित्य नाविन्याचा ध्यास घेतलेला आणि उज्ज्वल भविष्याचा आस धरलेला मी महाराष्ट्र। हो, मी महाराष्ट्र बोलतोय। संतांची भूमी, विचारवंतांची भूमी म्हणून नाव लौकिक असलेल्या माझ्या अवस्थेकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा मात्र मी निःशब्द होतो। खरंच मी आज इतका हतबल का बरे झालो असेल? शेतकऱ्यांच्या बांधावरील काडीलाही हात न लावू देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात जेव्हा मी शेतकऱ्यांच्या आत्महत्या उघड्या डोळ्यांनी पाहतो तेव्हा मात्र मी माझे मन फुटून जाते। वृक्षवल्ली अमासोयरे मनचरे असे झाडांचे निसर्गाचे महत्व सांगणाऱ्या संत तुकारामांच्या या भूमीत मेट्रो रेल्वेसाठी झाडांची कत्तल झाली पाहिली तेव्हा माझे आश्रू कुणालाही दिसले नाहीत। जातीभेदाच्या पलीकडे जाऊन समतेचा विचार मांडणाऱ्या छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात जातीभेद तसेच स्त्रियांवरील अत्याचार पाहिले की मी सुन्न होऊन जातो। शिक्षणाची गंगा तळागाळात पोहोचवणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचे विचार आठवले आणि आजच्या शिक्षणाचा झालेला बाजार पाहिला की माझे मन खिन्न होऊन जाते। स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून अंगावर शेण दगडांचा मारा सहन करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या मातीत सातत्याने होणारे स्त्रियांवरील अत्याचार विचार करायला भाग पाडतात। हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री हा धावून आला हे त्याच्याबद्दल म्हटले जाते। ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांचे राजकारण आणि आत्ताचे भ्रष्ट राजकारण पाहिले की लाज वाटायला लागते। म्हणून मला तुमच्याशी बोलावंसं वाटतं, कारण मला विश्वास आहे या युवा पिढीवर, मला विश्वास आहे त्यांच्या कर्तृत्वावर, मला विश्वास आहे त्यांच्या स्वप्नांवर आणि मला माहिती आहे ही स्थिती नक्कीच बदलेल आणि तरच सगळे म्हणतील गर्व आहे मराठी असल्याचा, अभिमान आहे महाराष्ट्रीय असल्याचा। धन्यवाद। नमस्कार, माझे नाव संस्कृती। मी आता 10वी F ची विद्यार्थिनी तुमच्या समोर महाराष्ट्राविषयी 4 शब्द बोलणार आहे। मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा। राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, असा हा महाराष्ट्र ज्या राष्ट्राची माती पवित्र आहे याच मातीतून स्वराज्याचे बीज पेरले गेले। कैक वीर स्वराज्यासाठी याच मातीत लढले आणि धारातीर्थी पडले, असा धगधगता आणि प्रेरणादायी इतिहास या महाराष्ट्राचाच आहे। जितका रंजक इतिहास इथला तितकाच निसर्ग वैविध्यपूर्ण आहे। कोकण किनारा, सह्याद्री पर्वतरांगा, घनदाट अरण्य, इथली वन्यजीवसृष्टी विविधतेने नटलेली आहे। सर्व दुनियेला वेड लावणारा फळांचा राजा हापूस आंबा महाराष्ट्राचाच। फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा वसा आणि वारसा जोपासणारा हा महाराष्ट्र आजही समाजकार्यात अग्रेसर आहे। बाबा आमटे, प्रकाश आमटे, अभयवंग, राणीबंग, कोल्हे दाम्पत्य आजही समाजसेवेचे काम करत आहेत। कला, क्रीडा आणि साहित्य या सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारा हा माझा महाराष्ट्र। सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर यांच्यासारखे खेळाडू घडवतानाच लता मंगेशकर, पंडित भीमसेन जोशी यांच्यासारखे कलाकारही घडवतो। याच मातीतल्या दादासाहेब फाळकेंना चित्रपटसृष्टीचा जनक मानले जाते। भारतात सर्वात जास्त GDP देणारे सर्वात श्रीमंत राज्य म्हणजे माझे महाराष्ट्र आहे। 700 पेक्षा अधिक वर्षांचा वारसा लाभलेली ही आमची मायबोली प्रचंड साहित्य परिवाराने खुललेली आहे। महाराष्ट्र हा कलाकारांचा देश देखील म्हटले जाते। या मातीला कलादेवतेचे वरदान लाभले आहे। वारली कला, बिद्री कला, सावंतवाडीची खेळणी, कोल्हापुरी चपला, पैठणी या सर्व गोष्टी महाराष्ट्राचीच कलाकुसर आहे। काय बोलावे आणि किती बोलावे माझ्या महाराष्ट्राविषयी। शेवटी एवढंच म्हणते, दारिद्र्याच्या उन्हात शिजला निळ्याच्या घामाने भिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला निळ्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो, दिल्लीचेही तख्त राखितो, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा। धन्यवाद। नमस्कार, महाराष्ट्र दिनानिमित्त संजय गोडावत इंटरनॅशनल स्कूलमधील मराठी विभागाचे आम्ही शिक्षक आपल्यासमोर मी महाराष्ट्र बोलतोय ही एक कविता सादर करतोय। मी महाराष्ट्र बोलतोय शिवछत्रपतींच्या तलवारीच्या प्रत्येक वारातून, गलबलणाऱ्या सह्याद्री पर्वतेच्या सिंह गर्जनेतून मी महाराष्ट्र बोलतोय। कृष्णातापी गोदावरीच्या खळखळणाऱ्या पाण्यामधून, शिवनेरी पन्हाळा प्रतापगडाच्या
कडकडणाऱ्या तोफामधून मी महाराष्ट्र बोलतोय. अजिंठा आणि वेरूळच्या भव्य लेण्यातून, ज्ञानेश्वर एकनाथ आणि तुकोबांच्या मधुर वाणीतून मी महाराष्ट्र बोलतोय. अतिरेक्यांच्या गोळ्यांचा वर्षाव झेलणाऱ्या मुंबईच्या काळजातून मी महाराष्ट्र बोलतोय. आयुष्य शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याच्या घामांमधून, शेतात आनंदाने डोलणाऱ्या पिकांमधून मी महाराष्ट्र बोलतोय. खाशाबा जाधवांच्या आणि सचिनच्या विक्रमामधून, माशेलकर आणि विजय भटकर यांच्या संशोधनातून मी महाराष्ट्र बोलतोय. माझ्यासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांच्या रक्तातून, या भूमीतील गरिबांच्या चटणी आणि भाकरीतून आणि या मातीच्या प्रत्येक कणाकणातून मी महाराष्ट्र बोलतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. धन्यवाद.